नमस्कार. स्वीट होम स्वीट किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने मटर पनीर मसाला बनवणार आहोत. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. मटर पनीर मसाला. सगळ्यात आधी आपण ग्रेव्हीसाठी वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपण घेतले आहे 2 मध्यम आकाराचे कांदे, 2 मोठे टोमॅटो, 8 ते 10 काजू, 10-12 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे काप आणि थोडी कोथिंबीर घालून आपण ह्याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. पॅनमध्ये आपण 2 चमचे तेल घेतले आहे. त्यात 2 चमचे बटर घालू आणि बटर मेल्ट झाले की त्यात आपण वाटण घालणार आहोत. बटर आणि तेल एकत्र घालण्याऐवजी 4 चमचे तेल किंवा 4 चमचे बटर घातलेत तरीही काही हरकत नाही. वाटणाला तेल सुटेपर्यंत आपण ते हाय फ्लेमवर परतून घेणार आहोत. वाटण परतताना ते अधूनमधून ढवळायचे, कारण आपण हाय फ्लेमवर परतत असल्यामुळे ते करपू शकते. वाटणाला छान तेल सुटले आहे. अजून 5 मिनिट आपण ते परतणार आहोत. तेल सुटल्यानंतर थोडे परतले की छान खरपूस तळले जाते. आता आपण ह्यात मसाले घालूयात. पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा जिरेपूड, 2 चमचे धणेपूड, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1.5 चमचा तिखट. हे सगळे मसाले आता आपण चांगले परतून घेऊयात. हे सगळे मसाले आपल्या घरात असलेलेच आहेत. कुठलाही वेगळा मसाला आपण ह्यात वापरलेला नाही. मसाले 2-3 मिनिट चांगले परतून झाले की यात मिक्सरच्या भांड्यातले वाटणाचे पाणी घालून आपण मिक्स करून घेणार आहोत. आता यात अजून थोडे पाणी घालून मिक्स करून घेऊ आणि पॅन 2-3 मिनिटासाठी झाकून ठेवू. पॅनवर झाकण ठेवल्यानंतर गॅस लो फ्लेमवर करायचा आहे, म्हणजे मंद आचेवर मसाला आणि वाटण व्यवस्थित एकजीव होईल. 2-3 मिनिट झाले आहेत. आता आपण यात अर्धा कप दही घालून मिक्स करून घेऊयात. तुमच्याकडचे दही जर थोडे आंबट असले तर ह्यात अर्धा चमचा साखर पण घाला, म्हणजे दह्याचा आंबटपणा थोडा कमी होईल. आता पॅन 2-3 मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहोत, म्हणजे दही आणि मसाले व्यवस्थित एकजीव होतील. दोन 3 मिनिट झाले आहेत. आता आपण झाकण काढूयात. मस्त बेसिक ग्रेव्ही तयार झाली आहे. आता आपण ह्यात अर्धा कप पाणी घालून मिक्स करून घेऊयात. पाणी मिक्स झाले की त्यात 1 कप मटार घालूयात. मी इथे फ्रोझन मटार घेतला आहे, जो ऑलरेडी शिजवलेला असतो. जर फ्रेश मटार घेतला असेल तर आपण दही घातले तेव्हा मटार पण घालून तो 10 ते 15 मिनिट शिजवून घ्यावा. फ्रेश मटार शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. आता आपण ह्यात चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊयात. मीठ मिक्स झाले की आपण पॅनवर झाकण ठेवून ग्रेव्ही थोडा वेळ उकळवून घेऊ, म्हणजे ग्रेव्हीमध्ये मीठ व्यवस्थित एकजीव होईल. ग्रेव्ही चांगली उकळली आहे. आता आपण झाकण काढूयात.
बघा किती मस्त रंग आला आहे ग्रेव्हीला. ग्रेव्हीचं टेक्स्चरही तुम्ही बघू शकता, एकदम परफेक्ट आहे. आपण 300 ग्रॅम पनीर घेतले आहे, ते आता ह्यात घालूयात. पनीर अगदी हलक्या हाताने मिक्स करून त्यावर आता आपण कोथिंबीर आणि 1 चमचा कसुरी मेथी घालूयात. कसुरी मेथी ऑप्शनल आहे, नाही घातलीत तरीही काही हरकत नाही. आता आपण पॅनवर झाकण ठेवून पनीर शिजवून घेऊ. 3 ते 4 मिनिटात पनीर व्यवस्थित शिजते. पनीर 3-4 मिनिटापेक्षा जास्त वेळ शिजवायचे नाही, नाहीतर ते चिवट होते. 3 मिनिट झाले आहेत. आता आपण झाकण काढूयात. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला किती सुंदर रंग आला आहे. मटर पनीर मसाला सर्व करायला तयार आहे. तुम्ही हे नान, पराठा, तंदूर रोटी, फुलके, पोळी किंवा भातासोबतही खाऊ शकता. मग कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि स्वीट होम स्वीट किचनला सबस्क्राईब पण करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत.